म्हणजे एकच मिनिट. Good morning, students. On behalf of short-term English, short-term course on soft skill development, I welcome you all to the eighth and the last lecture in the series. Today we have with us Miss Mrinmayee Gune, who is an assistant professor of English in the department. She will be dealing with interpersonal skills. So without wasting time, let me request Mrinmayee ma'am to enlighten you on interpersonal skills. Over to you, ma'am. Thank you so much, sir. Okay. Good morning, students. I hope everyone has started to. Yes, good morning. Is my PPT visible? Kindly let me know. Is my PPT visible? Good morning. A very good morning. Yes. I hope you have already filled the question sessions. And yes, one more thing. मध्ये मध्ये मराठीतून मी नक्कीच बोलीन. पण बऱ्याच वेळेला मलाच विसरायला होतं की मराठीतून बोलायचं. सो इन केस एखादी गोष्ट जर तुम्हाला कळली नाही किंवा कळायला अवघड केली तर प्लीज मराठीतून विचारा. ठीक आहे? ओके. सो एक सुरुवातीला एक क्वेश्चन टाकला होता तुम्हाला पहा की कुठले कुठले इमोशन्स असतात. ते जे क्वेश्चन आहे ते आपण एंडला त्याचा सगळ्यांचा आन्सर बघूया. ओ थँक्यू सो मच धनाश्री. गुड मॉर्निंग टू यू टू एज वेल. Okay, so before we start, it's good that you use symbols and gestures to show communication. We'll also deal with ki kasa chote chote emojis. Now see, as she has posted a flower, a rose. Sir nahi re, madam hai. Tejaswini. Ma'am tari taka. Okay, so before we start, I'll want to show to you a small short film. आपण एक छोटीशी शॉर्ट फिल्म आधी बघूया. येस, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सो सगळ्यात पहिले आपण एक शॉर्ट फिल्म बघूया आणि त्या शॉर्ट फिल्म नंतर एक मात्र करा फक्त की कंटिन्युअसली माझ्याशी बोलत राहा. चॅट हा एक उत्कृष्ट यूज करता येईल आपल्याला. ठीक आहे? येस. नीट बघा आणि मला सांगा याच्यातनं काय कळलं.
येस. सो काय कळलं तुम्हाला आत्ताच्या या शॉर्ट फिल्ममधून? हो, आशुतोष तिवारी वॉज दॅट यू? आय डिडंट न्यू दॅट. इन शॉर्टमध्ये काय कळलं सांगा बरं? Very good, Snehal. So the person was not willing to help anyone, but the situation developed his interest in helping others. Correct. Communication actions matters a lot in one's life to survive in the social world. Very good, Swarangi. Yes, Shubham, correct. तो आधी रागात होता, बरोबर आहे. ना आशुतोष, लोकांना अवॉइड केल्यानंतर तुमचं आयुष्य चांगलं होतं का? आर यू हॅपी? ह्युमन बीइंग्स आर सोशल बीइंग्स ना. सो आपण लोकांना अवॉइड करूच शकत नाही. चुकूनही तुम्ही करू शकत नाही. येस, तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट करण्याच्या वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकता, पण तुम्ही अव्हॉइड कधीच करू शकत नाही. येस, एनीवन एल्स? राइट. सो आपण या व्हिडिओमध्ये आधी काय पाहिलं, की त्याला आधी अजिबातच इंटरेस्ट नव्हता. तो कोणाच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेत नव्हता. बेसिक गोष्टी होती पहा, की जसं तो हेल्प केली नाही त्याने जेव्हा ते त्याची ग्रोसरीचं बास्केट जेव्हा शेजारून त्याच्या निघून गेलं, पण त्याने अजिबात हेल्प केली नाही. किंवा एक छोटी मुलगी तिचा फुगा उडून चालत होता, तेव्हा सुद्धा त्याने अजिबात मदत केली नाही. आहे की नाही? सो ह्या गोष्टी करण्यासाठी अ पर्सन नीड्स एम्पॅथी. ओके. एक माणुसकीचं बेसिक जी गोष्ट होती त्याच्यामध्ये ती मिसिंग होती. पण ती मिसिंग गोष्ट जेव्हा त्या आजीने त्याला दाखवून दिली, तेव्हा त्याचं अचानक सगळं आयुष्य कसं चेंज झालं. यू कॅन ऑब्झर्व्ह की त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव सुद्धा बदलले की नाही? लक्षात आलं? बदलले का नाही? सो दॅट इज हाऊ यू अंडरस्टँड की कसं इंटरपर्सनल स्किल्स इज बेसिकली व्हॉट की येस माणिक व्हेरी गुड. ही डेव्हलप्ड अ हेल्पिंग नेचर ओव्हर द टाईम. करेक्ट. He learns to communicate with people. Very good, Vaishnavi. People always avoid us. Ashutosh, yes, people always will try to avoid you. लोक तुम्हाला अवॉइड करतील तेव्हा जेव्हा तुम्ही तुमचे जी मतं असतील किंवा तुम्ही ऐकण्याच्या जे तुमच्या भावना असतील त्या चुकीच्या जर ठरत असतील तर तुम्हाला लोक नक्कीच अवॉइड करतील. आणि त्यासाठी आज आपण इंटरपर्सनल स्किल्स शिकणार आहे. इंटरपर्सनल स्किल्स हे अतिशय महत्वाचे याच गोष्टीसाठी आहे. येस, इमोशन सिच्युएशन ब्रिंग्स चेंजेस इन बिहेवियर ऑफ पर्सन. येस, सावनी करेक्ट. ठीक आहे. सिच्युएशन कॅन चेंज हेल्पलेस पर्सन टू हेल्प अदर्स. अनिकेत व्हेरी गुड. सो आशुतोष, ह्याच गोष्टीसाठी आज आपण मेन गोष्ट शिकणार आहोत, की जेव्हा तुम्हाला लोक अवॉइड करत असतील किंवा तुमच्याशी नीट बोलत नसतील, तर नक्की कुठे प्रॉब्लेम येतोय. कालच आपण सरांच्या ह्याच्यामध्ये पाहिलं पहा, की मेसेज एक कोड होतो आणि तो नंतर जाऊन डिकोड होतो. हे की नाही? म्हणजे तुम्ही काहीतरी बोलता, समोरचा माणूस त्याचा आता तुमच्या आयुष्यामध्ये हे किती वेळा झालं असेल, की तुम्ही जे बोलता आणि समोरचं जे समजून घेतं, या दोन्हीमध्ये खूप फरक असतो. राइट? The message you encode and the message which is decoded, there is a total gap between these two messages, isn't it? है की नाही? मग त्या करेक्ट. सो ही कशामुळे होते बरं ही गोष्ट? अशी काय गोष्ट होते? असं काय प्रॉब्लेम येतो? नक्की का असं होतं? हीच गोष्ट आपण आज शिकणार आहोत. सो बेसिकली इंटरपर्सनल स्किल्स आर ट्रेट्स यू रिलाय ऑन व्हेन यू इंटरॅक्ट अँड कम्युनिकेट विथ अदर्स. हे अशा गोष्टी आहेत, हे असं स्किल आहे, की जे तुम्ही शिकणार आहात. आता ह्याच्यामध्ये 9 बेसिक गोष्टी आहेत, ज्या आपण बघणार आहोत. They cover a variety of scenarios when communication and cooperation are essential. सो बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी, बऱ्याचशा वेगवेगळ्या सीन, कम्युनिकेशन, कोऑपरेशन. आता कशा पद्धतीने तुम्ही एखादी गोष्ट समोरच्याला सांगताय, तुम्ही एखाद्याला समजवत आहात, तुम्ही कसे हावभाव ठेवले आहेत, तुमचा चेहरा कसा आहे जेव्हा तुम्ही बोलताय, तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे. बऱ्याच वेळेला असं होतं, की तुमच्या बाबतीतही हे घडत असेल पहा, की तुम्हाला असं वाटतं, की कोणीतरी ऐकून घ्यावं. है ना? प्रत्येक वेळेला समोर तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आला, की समोरच्याने तुम्हाला सल्लाच द्यायला पाहिजे. तुम्हाला सांगायला पाहिजे, "अरे, असं नाही, असं करायला पाहिजे. तसं नाही, असं करायला पाहिजे." हे गरजेचं नाही.
Sometimes you feel that someone should listen to you and not give their opinions because you are independent of solving the situations or problems, isn't it? तुम्ही स्वतः तेवढे आहात, इंडिव्हिज्युअल आहात की तुम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल. कधीतरी फक्त असं असतं की कोणीतरी समजून घ्यावं, तुम्हाला ऐकून घ्यावं. सो सेम थिंग गोज फॉर अदर वे राऊंड. जसं तुम्हाला इच्छा असते तसं समोरच्यालाही वाटतं. सो दॅट इज वेअर कोऑपरेशन अँड कम्युनिकेशन बिकम इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट. सो आता आपण ह्याच्यामध्ये काय काय बघणार आहे, तर इफेक्टिव्ह व्हर्बल कम्युनिकेशन काय आहे, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन काय आहे, गुड बिहेवियर, बॉडी लँग्वेज, ऍक्टिव्ह लिसनर म्हणजे काय, कशा प्रकारे तुम्ही रिलेशनशिप मॅनेज करायला पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे कम्युनिकेट करता जेव्हा क्लिअर वर्ड्समध्ये एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही सांगायला अपेक्षित असतं, है ना. किंवा जसं तुम्हाला विचारलं जातं की अरे आता तू जेवणार आहे का, बघतो बुवा, है ना. और इन इंग्लिश इट गोज अराउंड लाईक आर यू कमिंग टू द पार्टी, सो ही सेज दॅट लाईक मे बी, है ना. मे बी म्हणजे काय, हो किंवा नाही क्लिअर उत्तर पाहिजे असतं बऱ्याच वेळेला समोरच्या माणसाला. पण तुम्ही असे अँबिग्युअस आन्सर्स देता, असे कन्फ्युजिंग उत्तर देता. येस आशुतोष, वी आर डेफिनेटली वर्किंग ऑन द प्रॉब्लेम. ओके, no issues, Ashutosh. You will have a friend, find a family, find a teacher. Someone will be there who will like to listen to you. Okay. राईट. सो कशा प्रकारे तुम्ही बोलू शकता किंवा कशा प्रकारे तुम्ही अँबिग्युअस बोलल्यामुळे, जसं वी आर टॉकिंग अबाउट कम्युनिकेटिंग युझिंग क्लिअर वर्ड्स. सो क्लिअर न बोलल्यामुळे बऱ्याच वेळेला गैरसमज होतात, तुमचा टोन कसा होता. कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट बोलण्याची तुमची वेळच चुकते. हे खूप वेळा होत असेल पहा, की नेमकं आता आई वडिलांच्या बाबतीत पहा, तुम्ही एकदम क्लिअर होत असाल की बो आता आई चिडली आहे का नाही, आणि आता जे तुम्हाला हट्ट करायचं आहे ती योग्य वेळ आहे का नाही हे तुम्हाला बरोबर कळतं, हे की नाही. 8 दिवस सिन्सिअरली एखाद्या मुलाला नवीन मोबाईल पाहिजे असेल, एखाद्या मुलीला नवीन मोबाईल पाहिजे असेल, तर 8 दिवस किती शाळेसारखे सगळेजण वागतात, है ना. एकदम घरात आईला मदत करणार, बिकॉज आईला सांगितल्यावर मग आई बाबांना सांगणार. सो सिरियसली सगळेजण हे करतात. सो तुम्हाला ती गोष्ट आयडेंटिफाय करता येते, पण हीच गोष्ट जेव्हा वर्क प्लेसमध्ये येते, जेव्हा तुम्ही आता उद्या जाऊन ग्रॅज्युएट झाल्यानंतर जॉबला जाल, सो तिथे सुद्धा योग्य वेळेमध्ये असताना योग्य गोष्ट बोलणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं ठरतं. इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांना? येस, गुड मॉर्निंग एव्हरीवन. रे पहिलं इंट्रोडक्शन सुद्धा संपायला आलं आता. आता गुड मॉर्निंग टाकू नका. So first we are going to go through is verbal communication. Now before talking about verbal communication, आपण एक छोटीशी आधी क्लिप बघूया. We are undone. ऐकू येतंय ना रे सगळ्यांना? We are undone. Undone, I tell you. Okay, very good. Destroyed. Daxos, calm yourself. A hunchback traitor has led Xerxes' immortals to the hidden goat path behind us. The forces you आता मी एकदा बेसिक इथे बॅकग्राऊंड सांगते तुम्हाला, की हा एक राजा आहे जो खूप 300 नावाचा हा पिक्चर आहे, त्याच्यातला हा शॉट आहे. सो हा एक राजा आहे आणि त्याच्यावर सैन्य चालून येणार आहे आता. आणि हा जो आहे हा ह्याला मदत करणारा राजा आहे. छोट्या गावचा राजा आहे आणि हा मोठ्या गावचा राजा आहे. ठीक आहे. येस, इट्स अ 300 नावाची मूवी आहे ही. करेक्ट आशुतोष. सो त्याच्यातला हा सीन आहे. सो पहिले आपण ऑब्झर्व करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आतापासून जे पण मी व्हिडिओ दाखवीन ना, सिरियसली ती गोष्ट ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा की एक्झॅक्टली ह्याच्यामधून आपण आता काय शिकत जाणलो. ठीक आहे. posted there were scattered without a fight. This battle is over, Leonidas. The battle is over. When I say it is over. By morning, the immortals will surround us. The hot gates will fall. Spartans! Prepare for glory! Glory? Have you gone mad? There is no glory to be had now. Only retreat, or surrender, or death. Well, that's an easy choice for us, Arcadian. Spartans never retreat. Spartans never surrender. Go spread the word. Let every Greek assembled know the truth of this.
Let each among them search his own soul. And while you're at it, search your own. ओके. आता आत्ताच आपण एक व्हिडिओ पाहिला, बरोबर आहे. मला एक सांगा, ह्याच्यामध्ये तुम्हाला जो एक राजा जो आहे जो स्पार्टन आहे, राईट, आणि दुसरा जो आहे तो अकेडियन आहे. सो याच्यामध्ये कॉन्फिडंट कोण जास्त वाटतं तुम्हाला? तो राजा का दुसरा अकेडियन? लिओनायडस वाटतो का अकेडियन वाटतो? सांगा बघू, चॅट मध्ये टाईप करा. किंग वाटतो, करेक्ट. येस. आशिष, आशुतोष, विभा. विभाला काय वाटतं? राजा का सेनापती? किंग. ओके, किंग. येस, द मेन किंग, राईट. येस, व्हेरी गुड, है ना. सो पहा, येस, व्हेरी गुड, द किंग, राईट. सो ज्या प्रकारे नाउ विल जस्ट लुक ॲट द सीन. ओके, आता इथे पहा की ज्या प्रकारे तो राजा, Easy choice for us, हे पहा, Arcadian. ह्याचे हावभाव पहा, है ना, त्याची बॉडी लँग्वेज पहा, त्याचा टोन पहा. या सगळ्या गोष्टी मॅटर्स करतात जेव्हा तुम्ही एखाद्या कन्व्हर्सेशन करता. येस, लिओनायडस, है ना. आता राजा पहा केवढा स्ट्रॉंग अँड केवढा पॉवरफुली येतोय, आहे की नाही. त्याच्याकडे बघून त्याची प्रजा घाबरून पळून जाईल असं वाटतं का? किंवा त्याच्याबरोबर आलेलं सैन्य हे पळून जाईल किंवा डिमोटिवेट होईल असं वाटतंय तुम्हाला? अजिबात नाही. त्याची बॉडी लँग्वेज कशी आहे, कशी स्ट्रॉंग आहे, त्याचं जे मत आहे. आता इथे सिच्युएशन अशी झाली आहे, सैन्य चालून आलंय, त्यांच्याकडे फक्त 300 लोक आहेत. तर तो जो दुसरा राजा आहे आर्केडियन, तर तो म्हणतो की आपण आता इथून पळ काढू, कारण आपलं काय सैन्य त्यांच्यासमोर टिकणार नाहीये. बरोबर आहे. पण तरी सुद्धा तो म्हणतो की आम्ही काय पळून जाणारे नाहीये ना. स्पार्टन्स नेव्हर फ्लाय अवे. सो स्पार्टन्स काय इथे उभं राहून मरतील, है ना, पण स्पार्टन पळकुटेपणा करणार नाही. सो त्याच्याकडे बघून तो जो स्ट्रॉंगनेसपणा आहे, विलनेसपणा आहे, ही गोष्ट आपल्या आयुष्यात पण आपलं मत मांडताना तुम्हाला तुम्हाला या गोष्टी फॉलो करायला पाहिजे. Spartans! हे पहा, लक्षात आलं? त्यांच्याकडे बघून सुद्धा लक्षात येतं पहा की कोण घाबरलंय, कोणात कॉन्फिडन्स कमी आहे, हे की नाही. आता दुसरा जो आहे तो आर्केडियन, हा वाला राजा छोट्या गावचा एक राजा आहे. तर तो पहा, त्याच्याकडे बघून जाणवतं की नाही, त्याचे शब्द सुद्धा पहा कसे थरथरणारे शब्द आहेत, है ना. सो ह्याच्यावरून आपल्याला काय लक्षात येतं की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मांडत असाल, है ना, एखादी गोष्ट तुमचं मत मांडत असाल, तुम्ही कुठल्या तरी गोष्टीबद्दल बोलत असाल, इंटरव्ह्यूला जाल, तिथे तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा टोन, तुमचे एक्सप्रेशन्स, तुमची बॉडी लँग्वेज, या सगळ्या गोष्टी खूप मायने पडतात. लक्षात आलं? दिस इज व्हॉट इज वर्बल कम्युनिकेशन. वर्बल कम्युनिकेशन involves the use of words or speech or auditory language to express emotions or thoughts or exchange information. आता आत्ताच आपण पाहिलं की नाही की कशा पद्धतीने भाषा वापरून त्याने वर्बली कम्युनिकेट केलं की आता तो अतिशय कॉन्फिडंट आहे आणि तो इथून पळून जाणार नाहीये. या गोष्टी आपल्याला आतापासून जेव्हा पण तुम्ही पिक्चर बघाल ना किंवा काही नवीन गोष्टी बघाल, त्या ऑब्झर्व करायला शिका. The more you observe, the more you understand how human beings, how people communicate with each other. Now let us take an example of non-verbal communication. Okay, so say for example, एकदम best example देते ह्याच्यातला. Now I want to, we'll have an activity right now. Okay, so now see, you're listening to me for the first time. तुम्ही माझ्याशी पहिल्यांदाच भेटले की नाही तुम्ही मला, राईट. यू हॅव नेव्हर सीन मी इन द कॉलेज ऑल्सो, मे बी, है ना. पण 8 दिवस झाले, सलग 8 दिवस झाले, रोज आपण एकमेकांना भेटतोय की नाही. रोज तुमची लिंक टाकणारी टीचर कोण अटेंडन्सची, ती मीच होते की नाही, राईट. सो इन अ वे 8 दिवस झाले. येस, ओ येस, आशुतोष, आय थिंक आय हॅव मेट यू, राईट. सो 8 दिवस झाले
we know each other very well. Now I want you to express something, है ना, की बो वेलकम, आपण जसं घरी पाहुणे आल्यानंतर आपण वेलकम करतो ना, सो तुमच्या मोबाईलच्या चॅटमध्ये इमोजीज आहेत, सगळ्यांच्याकडे इमोजीज आहेत. Use that emojis. Yes, Marnik, very good. So say Marnik Chaudhary has used a smiley. Now use your emojis, use your imagination, and type something like a greeting or something for me. Can you do that? मोबाईलमध्ये असलेल्या ना इमोजीस वापरून बघा बरं. कशा पद्धतीने आपण एखादी गोष्ट हॅपीनेस, चला एक एक्झाम्पल देते, हॅपीनेस दाखवण्यासाठी की एखादी गोष्ट मला अवॉर्ड मिळालाय, तुम्ही हॅपी आहे, मी पण हॅपी आहे, हे दाखवण्यासाठी कुठले इमोजीस वापराल? येस प्रीती, व्हेरी गुड. स्वारंगी, अरे दिसत नाहीये रे बा. श्रुतिका, येस कायगावकर, व्हेरी गुड. Yes, good vibes is also good. How about some emojis? I don't need words. Yes, Shreya, very good. Abhishek, good. Oh, that's great. मला इकडं स्लो येतं स्ट्रीम यार्डला. बट येस, राहुल, प्रियांका, आयशा, स्नेहल, पौर्णिमा, ओमकार, विशाल, आशिष, ज्ञानेश्वर, व्हेरी गुड. है की नाही? ना इफ यू वॉन्ट टू ग्रीट समवन, हे झाले तुमचे खुशवाले, है ना. आता समजा तुमच्याकडे कोणी येणार आहे, सो व्हॉट वी पोस्ट, पुष्पगुच्छ. बर्थडे आहे, कोणी मोठ्याने तुम्हाला बर्थडे विश केला तर व्हॉट डू यू पोस्ट? कोणी मोठ्या माणसाने तुम्हाला बर्थडे विश केला तर तुम्ही काय इमोजी बरोबर पाठवता रे? दाखवा बरं. एनीवन? इन्स्टंट आन्सर द्या बरं पटकन. नाही रे आकाश, इतकं वाईट नाही. येस, व्हेरी गुड प्रियांका. पहिली प्रियांका आहे, व्हेरी गुड प्रियांका, है की नाही. सो जेव्हा मोठे लोक, येस प्रीती करेक्ट, मोठे लोक जेव्हा बर्थडे विश करतात तर तुम्ही नमस्कार करता, है ना. सो दीज आर वॉट बेसिक नॉन व्हर्बल, हे आजच्या टाइम मध्ये दीज आर युअर नॉन व्हर्बल युसेजेस, है ना, की जे तुम्ही एक पिक्चर टाकून यू कम्युनिकेट लॉट ऑफ थिंग्स जस्ट विथ द यूज ऑफ अ पिक्चर. लक्षात आलं? व्हेरी गुड, करेक्ट, जमलंच आहे आता सगळ्यांना. असंच माझ्याशी बोलत राहा. दिस इज व्हेरी गुड, आय लाईक इट. चांगलेच आहेत एकदम, सगळं मुलं सिन्सिअरली टाकतात आहे. येस, ज्ञानेश्वरी, शुभम, पौर्णिमा, ओके, विभा, व्हेरी गुड, है ना. So now, non-verbal communication was the use of visual or non-verbal cues such as facial expression, eye contact, or body movements, gestures, and many more without speaking. सो आता नॉन व्हर्बल मध्ये पहा, शब्द न वापरता तुम्ही काय काय गोष्टी करू शकता, काय काय कशा पद्धतीने तुम्ही बोलू शकता, करू शकता. दॅट इज व्हॉट इज रिलेटेड टू नॉन व्हर्बल कम्युनिकेशन्स. लक्षात आलं? आता इथे जसं आपण मगाशी पाहिलं की नाही, याची पहा की समजा आता मी एकच Spartan! हा, आता पहा, ह्याचं मी समजा व्हॉल्यूम 0 करून टाकला, तुम्हाला कळलंच नाही की काय व्हॉल्यूम म्हणजे काय ह्याच्यात चाललंय, ठीक आहे. तर इथे पहा तुम्ही की ह्याची बॉडी लँग्वेज आणि ह्याचे आय कॉन्टॅक्ट पहा, है ना. आय कॉन्टॅक्ट कसा डायरेक्ट आय कॉन्टॅक्ट आहे, इकडे तिकडे बघतोय का तो? नाही. आणि इंटरव्ह्यूज मध्ये ना हेच महत्वाचं असतं. हे तुमच्या पर्सनल आयुष्यातही महत्वाचं आहे, इंटरव्ह्यूज साठी पण महत्वाचं आहे, की जेव्हा पण तुम्ही एखाद्याशी बोलता आहात तर त्याच्या डोळ्यात बघून बोलत जा, इकडे तिकडे बघून, खाली बघून, आकाशात बघून. बरेच वेळेला पहा, हे वक्तृत्व स्पर्धा ज्या होतात ना, इलोकेशन कॉम्पिटिशन, कधी बसले का तुम्ही? स्कूलमध्ये असताना कंपल्सरी करायला लावले असतील पहा, तेव्हा बरेच मुलं काय करतात की क्लासरूमच्या छताकडे बघून बोलत राहतात. पाहिले, ऑब्झर्व केले तुम्ही कधी हे? येस, येस नंदिनी, करेक्ट, करेक्ट शुभम, येस स्वाती, है ना. सो येस रोहित, है ना. सो का? कारण की त्यांना क्राऊडला फेस करणं हे कधी कधी भीतीदायक असू शकतं. सो म्हणून ते काय करतात की छताकडे बघत बोलत राहतात, है ना. सो या ज्या गोष्टी आहेत, जसं एक बेसिक तुम्हाला एक्झाम्पल देऊन ठेवते, पुढच्याला लक्षात ठेवा, ठीक आहे. की जेव्हा माणसाला खरं बोलायचं असतं ना, आणि जेव्हा माणूस
एखादी गोष्ट आठवून बोलतो आणि माणूस जेव्हा खोटं बोलतो तेव्हा तुमचे जे डोळ्यातले जे बुबुळ असतात ना, दे मेक अ डिफरंट मुवमेंट. आता व्हेरी गुड ज्ञानेश्वर. अच्छा, व्हेरी गुड स्नेहल. राईट. सो त्यावेळेला पहा, डोळे तुमचे आयदर लेफ्टला जातील किंवा राईटला जातील अँड यू कॅन आयडेंटिफाय की माणूस खरं बोलतोय का त्याच्या पास्ट एक्सपिरियन्सवरनं आठवून तो कठून तरी बोलतोय का सरळ सरळ खोटं आपलं थाप मारायचा प्रयत्न चालू है ना. सो ट्राय टू अंडरस्टँड की कशा पद्धतीने, दॅट्स वॉट आय एम परत परत मी ह्याच्यावर फोकस करते किंवा जास्त प्रेशर देते या पॉइंटवर. अरे विष्णू, जुना कॉमेंट आता टाकून काय उपयोग रे. ओके. सो राईट. सो यासाठी फोकस करते बिकॉज या अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे आज तुमच्याकडं डिग्री असो काय का असो, तुम्हाला स्वतःला नीट प्रेझेंट करता आलं नाही, तुम्हाला नीट बोलता आलं नाही, आजच्या टाइममध्ये 4 लोकांशी कम्युनिकेट करता आलं नाही, सो इन सच अ केस यू बिकम अ बिग फेल्युअर. And why you become a failure? Because you lack basic communication or interpersonal skills. To be more precise, these are interpersonal skills कमी असल्यामुळे. लक्षात आलं? Okay. So do you have questions still here? इथपर्यंत काही क्वेश्चन्स आहेत का? येस. आव्हाड. अच्छा, सुवर्ण आव्हाड. येस म्हणजे क्वेश्चनला येस आहे का समजलेला येस आहे रे? सर नाही रे, मॅडम. माटे मॅडम म्हणा. ओके, व्हेरी गुड. सो लेट्स मूव्ह फॉरवर्ड. छोटे छोटे तुम्हाला आधी व्हिडिओज दाखवून एक्झाम्पल सकट मग आपण घेऊया, ठीक आहे. नाउ द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द एंटायर इंटरपर्सनल स्किल है ना, वन ऑफ द इम्पॉर्टंट पार्ट इज लिसनिंग. नाउ बिफोर वी अंडरस्टँड लिसनिंग, विल फर्स्ट वॉच अ क्यूट व्हिडिओ. काय इंटरव्ह्यू मध्ये कमी येणार आहे बा प्रथमेश? थँक्यू सोमेश. थँक्यू सो मच. ट्रस्ट मी प्रथमेश, इंटरव्ह्यू मध्ये हे नक्कीच येणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने बोलता आणि कशा पद्धतीने प्रेझेंट करता इज डेफिनेटली गोइंग टू कम इन युअर इंटरव्ह्यूज. ओके, नाउ लेट अस अंडरस्टँड की लिसनिंग इज व्हाय इज अ इम्पॉर्टंट थिंग. ओके. No! No, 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 you can't take my rocket to the top! Riley and I are going to the moon! Riley can't be done with me. Hey, it's gonna be okay. We can fix this. We just need to get back to headquarters. Which way to the train station? I had a whole trip planned for us. Hey, who's ticklish, huh? Here comes the Tickle Monster. Hey, Bing Bong, look at this. Oh, here's a fun game. You point to the train station and we all go there. Won't that be fun? Come on, let's go to the train station. I'm sorry they took your rocket. They took something that you loved. It's gone. Forever. Sadness. Don't make him feel worse. Sorry. It's all I had left of Riley. I bet you and Riley had great adventures. Oh, they were wonderful. Once we flew back in time, we had breakfast twice that day. Sadness. Sounds amazing. I bet Riley liked it. Oh, she did. We were best friends. Yeah, it's sad. सरळ सरळ खोटं आपलं थाप मारायचा प्रयत्न चालू. I'm okay now. Come on. The train station is this way. ओके, राईट. सो आता इथे पहा, एक आधी शॉर्ट मध्ये ह्याचं मी समराईज करते की त्याचं एक इथे जे हे आहे दाखवलं पहा.
त्याची एक खूप आवडती आणि महत्वाची अशी गोष्ट आहे की जी चुकून टाकून दिली जाते. इट्स ओके आशुतोष, यू विल वर्क इट आउट. अजून खूप वेळ आहे. यू विल फाइंड गुड फ्रेंड्स. ओके. सो सी, आता त्याची नेमकी आवडती गोष्ट आहे ती टाकून दिली गेली. सो ही येऊन त्याला खुश करायचा प्रयत्न करते है ना, गुदगुली करायचा प्रयत्न करते है ना. आर यू बिंग हु इज बिंग टिकलिश, टिकलिश इज लाईक हे गुदगुली करायचा प्रयत्न करते, बट ही इज स्टील सॅड. सो देन हिज अदर फ्रेंड कम्स अँड शी ट्राईज टू लिसन टू हिम. अरे दानी, कन्फ्युज झाला का रे तू? जुन्या जुना ऐकतोय का? ओके. येस अनिकेत. सो शी वॉज ट्राईंग टू चेंज हिज माइंडसेट है ना. ही जी मुलगी आहे ही जॉय. सो ती त्याला चेंज करायचा प्रयत्न करते, खुश करायचा परत प्रयत्न करते, आनंद करायचा परत प्रयत्न करते. बट दॅट इज व्हॉट इज नॉट रिक्वायर्ड राईट नाव फॉर हिम. आत्ता त्याला त्या गोष्टीची गरज नाही. आत्ता त्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे, तर त्याचा कोणीतरी समजून घ्यावं, त्याला कोणीतरी समजून घ्यावं, त्याच्या भावना ज्या आहेत त्या कोणीतरी शेअर कराव्या, ऐकून घ्यावं इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. येस प्रिया, व्हेरी गुड. आईज इज व्हॉट शोज इमोशन्स. करेक्ट प्रिया, व्हेरी गुड. सो आत्ता त्याची गरज काय की त्याचं कोणीतरी ऐकून घ्यावं. आणि कोण ऐकून घेतं, तर त्याची ती जी दुसरी मैत्रीण जेव्हा येते, ही जेव्हा फ्रेंड येते, तेव्हा ती त्याचं ऐकून घेते की अरे हो खरंच आहे, जे झालं ते वाईट झालं है ना. शी एक्नॉलेजेस. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. एखादी वाईट गोष्ट आली, अरे जाऊ दे, काय त्याच्यात काय एवढं काही नसतं. इन्स्टेड ऑफ डुईंग दॅट, एक्नॉलेज दॅट. Yes, acknowledge the emotion. Even though that emotion is sad emotion, but you need to acknowledge. Yes, he joined in his, yes, she joined in his sadness. Very good, correct. She shared his sadness and she acknowledged his sadness, and then he moved on and it becomes easy for her to move on. डिप्रेशन मध्ये अजून गेला नाहीये तो. ही इज सॅड अँड ही इज आउट ऑफ इट. ठीक आहे. यू चूज टू गो इन टू डिप्रेशन है ना. तुम्हाला जेव्हा हेल्प अवेलेबल असते, यू गो अँड गेट द हेल्प फर्स्ट. लक्षात आलं? येस, आईज इमोशन्स इज करेक्ट आहे साहिल है ना. त्याच्या डोळ्यातनं दिसून येतं की कसं सॅड आहे. सो व्हॉट इयर इज इम्पॉर्टंट इज लिसनिंग बिकम्स द मोस्ट फंडामेंटल कंपोनेंट ऑफ इंटरपर्सनल कम्युनिकेशन स्किल्स. लिसनिंग इज नॉट जस्ट हॅपन्स. म्हणजे आता लक्षात घ्या, दोन प्रकारे तुम्ही गोष्ट करता, एखादी गोष्ट करता. ठीक आहे. जेव्हा से फॉर एक्झाम्पल आता जर मी लेक्चर देते अँड यू आर लिसनिंग टू इट है ना, आणि ह्याची समजा तुम्ही जेव्हा अंमलबजावणी ऍक्च्युअल लाईफमध्ये करा, तेव्हा मी म्हणेल की तुम्ही हे लिसन केलं है ना. मात्र जर तुम्ही हे नुसतंच ऐकताय आणि क्लास झाल्यानंतर हा अटेंडन्स भरला, चला 8 दिवसाचा आपला कोर्स झाला, आता पेपर कधी आहे बघूया, and all falana बेस्ताना things you talk about the same, that is what you are hearing. लक्षात आलं? हिअर अँड लिसन मध्ये हाच मोठा फरक आहे. हिअर म्हणजे जसं मगाशी पहा त्या जॉयलने पाहिलं जे झालं ते, अँड शी हिअर टू द थिंग है ना. तिने ऐकलं की हा असं असं झालंय, ठीक आहे, पण आपण याला चेअर अप करूया. वेअर ॲज सॅडनेस, जी ब्ल्यू वाली जी होती, दॅट शी इज सॅडनेस. ओके, शी हर नेम इज सॅड और सॅडनेस, आय डोंट रिमेंबर, बट येस, दॅट्स द कॅरेक्टर. सो शी लिसन्स टू वॉट द गाय हॅज टू से अबाउट द ऑल द सिच्युएशन है ना. So listening is an active process in which a conscious decision is made to listen to and understand the messages of the speaker. So तुम्ही कॉन्शियसली, जसं आता तुम्ही, येस प्रज्ञा, थँक्यू. सो जेव्हा, येस प्रथमेश, ग्रीफ मस्ट बी शेअर्ड, व्हेरी गुड है ना. सो जेव्हा, आणि शेअर करायला पाहिजे ह्याच्यात तर काही वादच नाही, पण त्याचबरोबरीने तुमच्याशी जर कोणी शेअर करत असेल तर ती गोष्ट शांतीने ऐकून घ्या. प्रत्येक वेळेला तुम्हाला त्याच्यावर काहीतरी हे करायचंच असेल किंवा सोल्युशनच द्यायचंय किंवा हे असं नाही, तुझं हे चुकतंच आहे, मत देणं, त्याला जज करणं, या गोष्टी टाळा है ना. कधी कधी समोरच्या माणसाची काय अपेक्षा असते की फक्त ऐकून घ्यावं माणसाने. लक्षात आलं? एम आय क्लिअर टिल हिअर? इथपर्यंत कळतंय ना सगळ्यांना? शॅल वी मूव्ह फॉरवर्ड?
Very good. Thanks, Vibha. Instant answers that Zara. Thank you, thank you. Vibha, thank you, Shreya. Okay, now let us move towards the next skill, that is emotional intelligence. Now, emotional intelligence is a very, very important aspect. Before we go to emotional intelligence, again, let us watch a small video. I'm joy. This is sadness. That's anger. This is disgust. And that's fear. We're Riley's emotions. ओके, सो काय कळलं बरं आता आता एक थोडक्यात परत समराईज करते की एक रायली नावाची मुलगी आहे, त्याच्यामध्ये आपण आता पाहिली ती, आणि तिचे वेगवेगळे इमोशन्स दाखवलेत, है ना? आणि सेम तुमच्याच वयाची असणार आहे ती रायली, आणि तिचे पण सेम. थँक यू मेघा. आणि सेम ती पण काय करते, तर सगळे तिच्यातले जे इमोशन्स आहेत ना, सगळे हायलाइटेड अँड मेन इमोशन्स हायलाइट झालेत. कुठले कुठले इमोशन्स यातले तुम्हाला पण फील होतात सांगा बरं. येस साहिल. ओके, प्रतीक्षा व्हेरी गुड. अँग्री. ह्याच्यातलं सगळ्यात जास्त कुठले इमोशन्स तुम्हाला फील होतात? आशुतोष ऑल ऑफ देम. ओके, सोमेश ऑल इमोशन्स. ओके, व्हेरी गुड.
Pooja angry, okay. Omkar fear. Priya sad, happy and angry, okay. Radhika all. मॅम मॅम 2 माहीत झालेत मी टाकलेले. ओके. ओके, व्हेरी गुड. It's good now you are answering as well. Very good. Yes, Neelam, Jnaneshwari, Preeti, Ruksar, Pranali, Rasika, सानिया, राईट है ना. सो एकाच वेळेला हे सगळे इमोशन्स तुम्हाला फील होतात की नाही कधी कधी. विभा व्हेरी गुड. याचसाठी तुम्हाला मगाशी मी क्लास सुरू व्हायच्या आधी एक हे टाकलं होतं, पाहिलं का, लिंक टाकली होती की तुम्हाला कुठले कुठले फील होतात इमोशन्स हे we'll see at the end of the class, okay. Right. So if we are human everything will be emotional. Correct, that is true. We are human beings and emotion is part of our being as a human being, है ना. सो दिस इज वॉट. आणि लक्षात घ्या, जसं आता त्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर दाखवलं पा की छोट्या गोष्टीमुळे हायली हायलाइटेड इमोशन्स होतात, हायटेड इमोशन्स होतात. काय म्हणतोय विष्णू, 2 नितीन झाले मॅम इमोजी टाकून, म्हणजे काय. अच्छा, 2 इमोजी नाही कळले का तुला त्यातले. इज दॅट सो. विष्णू. ओके, विष्णू विल आन्सर लेटर ऑन आय सपोज, है ना. सो हेच जे आहेत, हे जे इमोशन्स आहेत, ह्याच इमोशन्सला कंट्रोल करून लोकांशी कसं प्रेमाने, कसं समजूतदारीने, मिनिट म्हणायचं त्याला. मिनिट म्हणजे 2 मिनिट झाले मॅम इमोजी टाक. अच्छा अच्छा, ओके ओके. अच्छा, 2 मिनिट झाले इमोजी टाकून. पहिलेवाले इमोजीज आता 2 मिनिटाने आलेत काय तुझे. ओके ओके ओके. हे भगवान. ओके विष्णू, कळलं मला, थँक्यू. ओके, राईट. सो ह्या जे इमोशन्स आता जे आपण पाहिले ना, यालाच कंट्रोल कसं करता येईल, समजून कसं घेता येईल, समोरच कसं कळेल आपल्याला, इज व्हॉट इज इमोशनल इंटेलिजन्स. ओके. न लक्षात ठेवा, आजच्या काळामध्ये अशी एक म्हण आहे की EQ इज मोर इम्पॉर्टंट दॅन IQ. व्हॉट डू यू नो व्हॉट डू यू मीन बाय IQ. येस, डू यू नो व्हॉट डू यू मीन बाय IQ. IQचा फुल फॉर्म कोणी सांगू शकेल. येस, IQ लेवल. दॅट IQ म्हणजे काय. नॉट जस्ट कम्युनिकेशन बेटा. इंटरपर्सनल स्किल्समध्ये इमोशन्सवर कंट्रोल करायचं. अँड आय एम नॉट टेलिंग यू हाऊ टू कंट्रोल युअर इमोशन्स. लक्षात ठेवा, मी हे इथे सांगण्याचा हा प्रयत्न करते की पब्लिकमध्ये कशा प्रकारे तुम्ही त्या तुमच्या इमोशन्सला फ्रेम करू शकता. येस, ज्ञानेश्वरी इज द फर्स्ट पर्सन. ज्ञानेश्वरी, व्हेरी गुड. इंटेलिजन्स क्वेश्चन इज IQ. येस, व्हेरी गुड. सो इंटेलिजंट क्वेश्चन म्हणजे तुमचा IQ किती आहे ह्याच्यापेक्षा जास्त आता मार्केटमध्ये EQ ला जास्त इम्पॉर्टन्स आलेला आहे. दॅट इज युअर इमोशनल क्वेश्चन, है ना. सो वाय इज EQ मोर इम्पॉर्टंट दॅन IQ. बिकॉज लक्षात घ्या, 4 लोक आहेत एका कंपनीमध्ये आणि 4ही सगळं IIT, 2 IIT, 2 IIM वाले लोक आहेत. हा, आता या 4 लोकांना एकच प्रोजेक्ट दिलाय हँडल करायला. 4 लोक म्हटल्यावर 4 मतं, 4 मतं म्हटल्यावर 4 प्रक्रिया, है ना. सो चारही लोक वेगवेगळ्या पद्धतीने त्या गोष्ट, एखादा क्वेश्चन दिलेला जो आहे त्यांना, जे टीम वर्कसाठी दिलेला असाइनमेंट आहे तो 4 वेगळ्या पद्धतीने ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार, हे की नाही. सो या वेळेला, अशा वेळेला EQ इज व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट दॅन IQ. IQ वाईज सगळेच हुशार आहे तिथे, हे की नाही. बट EQ इज व्हॉट, EQ इज वेअर you use your skill
की लोकांशी कसं तुम्ही इंटरॅक्ट कराल, कसं समोरच्याचं तुम्ही ऐकून घ्याल, ऐकून घेतलेल्या गोष्टी तुम्ही त्याचं थोडं ऐकून घ्याल, दुसऱ्याचंही थोडं ऐकून घ्याल, है ना? सो यू ट्राय टू लिसन, यू ट्राय टू कोऑर्डिनेट बिटवीन एव्हरीवन, यू ट्राय टू लिसन टू एव्हरीवन, you try to take their opinion about some of the topics on the assignment, you know, and you complete the given task in a teamwork and not as an individual task. एखाद्याला वाईट वाटून चार गोष्टी करण्यापेक्षा सगळ्यांचं एखाद्या गोष्टीवर मत घेऊन when you complete it, then it becomes an a good, that is when your assignment is completed. बरोबर आहे की नाही, है ना? So that is why EQ is important. EQ, that is emotional intelligence, is what basically interpersonal skills are the skills which we use to interact with people, है की नाही? सो आपण लोकांशी इंटरॅक्ट करण्यासाठी वापरतो, आपण कम्युनिकेट प्रॉपरली आणि आपण लोकांशी बॉन्ड स्ट्रॉंग करावा यासाठी वापरतो, है ना? बट इमोशनल इंटेलिजन्स ऑल्सो इन्क्लूड्स how we understand others and their emotions and our actions and behaviors towards them. So we also try to understand the emotional कशा पद्धतीने त्यांचे इमोशन्स आहेत, आपण असं वागल्यावर समोरच्याला कसं वाटेल, है की नाही? और से जेव्हा से फॉर एक्झाम्पल ओके, सो युअर जर तुम्हाला विचारलं असेल है ना की उद्याच्या उद्या समजा तुम्हाला टीचरकडनं मेसेज येतो की उद्याच्या उद्या या सगळ्या असाइनमेंट्स कम्प्लीट करून पाठवलेला पाहिजे. नो देर इज सम प्रॉब्लेम और से यू आर पॉझिटिव्ह और समथिंग, है ना, आणि नेमकं तुम्ही ती गोष्ट त्याच्या त्या वेळेला करून टाकू शकत नाही. सो इन सच अ केस तुम्ही दोन प्रकारे उत्तर देऊ शकता, बरोबर आहे? दोन प्रकारे कसं की मी काय सर उद्या असाइनमेंट करून टाकणार नाही, उद्या मी काय देऊ शकत नाही असाइनमेंट. आणि दुसऱ्या प्रकारे कसं तर सर सॉरी सध्या घरी अडचण आहे, किंवा सर मला बरं नाहीये, मी पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मला आता द्यायला जमणार नाही आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला हे मी बरं झाल्यानंतर करून पाठवतो, आहे की नाही? सो अशा दोन्हीमध्ये आता माझं काय असाइनमेंट पेक्षा थोडं कमी आहे, आता आईन्स्टाईन पेक्षा, अरे काय हरकत नाही, आईन्स्टाईन पेक्षा पण हुशार लोक निघालेत बरं जगात. 197 IQ वाले पण लोक आहेत. ओके, and that is not the question. The question is we are not focusing on IQ. त्याच्यासाठी तुम्ही बदाम खाऊ नये हुशार व्हाल. What we are focusing on is EQ or else emotional intelligence. Okay. So as I was saying की दोन प्रकारे तुम्ही उत्तर देऊ शकता. First one is what की सर मला उद्या काय द्यायला जमत नाही, and second is when you say की सर असा असा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मला असाइनमेंट द्यायला जमत नाहीये, मी बरं झाल्यानंतर तुम्हाला तो असाइनमेंट करून देतो, है ना? सो इन बोथ द केसेस सी व्हॉट इज हॅपनिंग. इन द फर्स्ट केस जेव्हा तुम्ही तुमच्या प्रोफेसरला असं सांगाल की मी काय करून देत नाही, त्यावेळेला तुम्ही ज्या पद्धतीने शब्द वापरले, शब्द रचना वापरली, जो टोन वापरला, तुम्हाला तरी वाटलं का समजा तुम्ही ऍज अ टीचर माझ्या ठिकाणी असता आणि तुम्हाला कोणी असं उत्तर दिलं असतं तर तुम्ही तरी त्या मुलाला टाइम एक्सटेंड करून दिला असता का? दिला असता टाइम एक्सटेंड करून, जर तुम्हाला असा रिप्लाय आला असता की मी काय उद्या देत नाही तुम्हाला असाइनमेंट? भगवान बफरिंग नाही. यस ऋषी, व्हेरी गुड. ऋषी इज द फर्स्ट पर्सन टू आन्सर. ऋषीला बिलकुलच कन्फ्युजन नाही. येस, नाव आय गॉट अदर. ओके, सो तुम्ही पण दिला नसता की नाही? वाय? बिकॉज त्याचं एकतर उद्धटपणे त्याने ही सेट, है ना. अनिकेत मस्ट हॅव गिवन टाइम. ओके, मेजॉरिटी आर नॉट गिव्हिंग. Okay, who is interested in Sahil is interested on helping him. Yes, only when you will help, yeah, definitely you will help him, है ना. डेफिनेटली तुम्ही हेल्प कराल, पण जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही बॅकग्राऊंड नाही, तुम्हाला माहिती नाही की त्याच्या घरी काय चाललंय, आणि नुसतं उर्मट सारखं तो येऊन जर म्हटला असता की मी काय देत नाही उद्याला, मला उद्या द्यायला काय जमणार नाही, अशा उद्धट रिमार्क्सला कोणीही तुम्हाला हेल्प करायला येणार नाही. Whereas when you are polite, when you are obedient, when you are decent enough, and जेवढंच तुम्हाला सांगायचं आहे
तुम्ही ह्याचा अर्थ असा नाही की बघ पूर्ण घराची हिस्ट्रीच काढून बसायची आणि सांगायचं की कसं मला आत्ता द्यायला जमणार नाही. नो, आय एम नॉट टॉकिंग अबाउट द सेम. थोडंसं फॉर्मली एक फॉर्मल टोन वापरून जो प्रॉब्लेम आहे तो शॉर्टमध्ये सांगून जर तुम्ही एखादा प्रॉब्लेम डील करू शकत असाल, दॅट इज वेअर युअर स्किल इज युज्ड. लक्षात आलं? सो जेव्हा तुम्हाला सेकंड टाइम जेव्हा त्याच अजून एका मुलाने याच गोष्टीवर असं उत्तर दिलं असतं की सर सॉरी मला उद्या द्यायला जमणार नाही, मी पॉझिटिव्ह आहे, थोडं बरं झाल्यानंतर मी तुम्हाला जेवढं लवकर होईल तेवढं लवकर देतो. सो आय सबमिट द असाइनमेंट as soon as possible once I am fine or once I am feeling better. So अशा वेळेला तुम्ही दिली असते का? Yes, Ashutosh, correct. Definitely you must have given. Definitely will give him. And why will you give him? का बरं द्याल? Because he is good enough to share and communicate with you. है ना? Another important aspect of emotional intelligence is you try to show empathy. है ना, दोन गोष्टी तुम्ही दाखवता विच आर एम्पथी. नाउ व्हॉट डू मीन बाय एम्पथी? एम्पथी इज अवेअरनेस ऑफ नीड्स अँड फिलिंग्स ऑफ अदर्स. जे आपण फर्स्ट वाल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की नाही, की पहा कसं छोटी मुलगी आहे तिचा फुगा उघडून चालला होता. येस आशिष, करेक्ट, बिकॉज इज पोलाइट अँड द रिझन इज जस्टिफायबल. करेक्ट. What? There is always someone with you, Ashutosh. Do you still believe in God? स्वाती, करेक्ट. बोलण्याची पद्धत पण पाहिजे. अँड आशुतोष, यू आर नॉट अलोन ॲट ऑल. देर इज अ व्हेरी स्ट्रॉंग अँड ग्रेट पर्सन विथ यू अँड दॅट इज यू युअर सेल्फ. लक्षात आलं? तुम्ही स्वतःच इतके इक्वली strong असतात that definitely you need people in your life, but when you are in such a situation, such a problems, you तुमचा बेस्ट फ्रेंड, तुमचा कॉम्पिटिटर बेस्ट कोण असू शकतं? तुम्हीच असू शकता तुमच्याशी, हो की नाही? राईट. सो कमिंग बॅक टू द पॉइंट, एम्पथी इज वॉट, की जेव्हा तुम्ही समोरच्याचं समजून घेता, समोरच्याचं जे बोलण्याची पद्धत आहे है ना, राईट, अंडरस्टँडिंग द फॉर्मल मॅनर्स इज अगेन an important part. Yes. So जेव्हा त्याची जे नीड्स आहे तुम्ही स्वतःचं जेव्हा कम्युनिकेट करताना पुढच्याच पासून लक्षात ठेवा, बऱ्याच वेळेला आपल्याकडनं असं होतं की नाही माझं म्हणणं काय ते ऐकून घे, है ना, तुझं आहे बरोबरच आहे पण माझं ऐकून घे की मला काय म्हणायचंय, की नाही मी म्हणतोय ते बरोबर आहे किंवा माझं या गोष्टीवरचं मत नाही. समजा आता असं असेल की ब्ल्यू आणि रेड कलर मध्ये कुठला फेवरेट कलर आहे, तर ब्ल्यू कलर चांगला आहे. का चांगला आहे? तो सगळ्या कलरवर उठून दिसतो. ते पण मला समजा रेड आवडू शकतो ना. सो यू हॅव टू रिस्पेक्ट द पर्सन हू सेज की रेड कलर इज ऑल्सो ब्युटिफुल, as well as you have to strongly suggest also की नाही ब्ल्यू कलर इज ऑल्सो इक्वली गुड. लक्षात आलं? दॅट इज हाऊ यू कॅन शो. यू नीड टू अंडरस्टँड की समोरच्या माणसं जेव्हा, एक लक्षात ठेवा इथून पुढे तुम्हाला खूप उपयोगी पडेल. ओके, की जेव्हा पण तुम्हाला असं वाटतं ना की हा माझ्याशी आता असं का बोलला किंवा ही माझ्याशी असं का बोलली, आम्ही तर एवढा बेस्ट फ्रेंड्स होतो. अँड गर्ल्स एक्सपिरियन्स इट्स दिस काइंड ऑफ इमोशन्स लॉट ऑफ टाइम की मॅम मी तर म्हणजे माझी तर ती चांगली मैत्रीण होती, ती मला काय फोन करत नाही, मेसेज करत नाही, मी सारखी करते, का बरं असं करते, है ना. सो अननेसेसरीली काय होतात, मिसअंडरस्टँडिंग अँड मिसकम्युनिकेशन्स डेव्हलप होतात. इन सच अ केस ऑलवेज ट्राय टू स्टेप इन द शूज ऑफ द अदर पर्सन. समोरच्या माणसाच्या विचार, समोरचा माणूस काय विचार करतोय, त्याला काय वाटतं या गोष्टीबद्दल, याच्यात विचार करून बघा, है ना. पोलाइटनेस इज इक्वली इम्पॉर्टंट. व्हेरी गुड विशाल, है ना, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पण समोरच्या जेव्हा तुम्ही विचार करता ना किंवा समोरच्याबद्दल वाईट मत तयार करता किंवा एखादी गोष्ट तुम्हाला खटकते आणि त्याच्याबद्दल तुम्ही बोलता, तर ती का बरं तुम्हाला खटकते ह्याच्या बरोबरीनेच समोरचा माणूस असं का वागला असेल याचा पण विचार करायचा प्रयत्न करा. लक्षात आलं? द मोर यू ट्राय टू अंडरस्टँड अदर्स, the more you try to understand why they are feeling like this, why they are feeling neglected, why they are feeling rejected, and why they yes, and why there is a need to get in, to mix them with us, or why why we need uh, our friends to feel one, है ना.
or feel positive or feel the why they are feeling lonely, या गोष्टीचा जर तुम्ही उलटा विचार करायचा प्रयत्न केला तर एखाद वेळेला जे तुमचं मिसकम्युनिकेशन होतं ते दूर होण्यास नक्कीच प्रयत्न होईल. लक्षात आलं? व्हेरी गुड. थँक्स फॉर युअर इन्स्टंट मेसेजेस. आय लाईक इट व्हेरी वेल. Okay. Now, another important emotional intelligence skill is your social skills. Okay. Now, before we continue, I want you to टाईप सम एक असं एखादं उदाहरण किंवा असं एक लाईफ तुमच्या बाबतीत घडलेली अशी एखादी छोटंसं इन्सिडेंट असं सांगा की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्टली कळलंच नाही की नंतर भांडण कशामुळे झालं. कॅन यू एनी वन नरेट? यू कॅन इमॅजिनरी असलं तरी चालेल, रिअल लाईफ सिनारिओ असलं तरी चालेल, है ना. अँड वी विल ट्राय टू अनलाइज की एक्झॅक्टली कम्युनिकेशन कुठे प्रॉब्लेम झाला. येस, एनीवन वुड लाईक टू राईट? येस, Ashutosh, why don't you give one such example of what happens to you every day? No, Prathamesh, that is never a good thing. You should never act like someone else. You should always be yourself. You should always stand for what is right and what is wrong. Anyone? Yes, people? Okay, so sometimes you don't understand their feelings. Okay, you and your breast. Most of the time it happens because of misunderstanding. Very good. Thanks, Pranali. Thank you, Ashutosh. Okay, so Ashutosh's big problem is you don't understand the feeling. You know, your friend's feeling, right? Ruxar says you and your me and my best friend. Okay. Okay, so see what happens is most of the time you fail to understand a person is you just have to be more discriminating with the help you render towards other people. Why do you have to discriminate with the help, Prathamesh? You should never discriminate. करेक्ट मयूर, व्हेरी गुड. सो तुम्हाला ऍक्च्युली बोलायचं एक असतं आणि तुम्ही बोलता वेगळं है ना. समोरचा माणूस अर्थ त्या गोष्टीचा वेगळा घेतो. एकदम बरोबर आहे. जेव्हा तुमची चूक नसते तरी तुमचा मित्र तुमच्याशी रिलेशन ओके करेक्ट है ना. सो जेव्हा ऍक्च्युली तुम्हाला okay, if a person insults you and you go to solve the problem but that person starts yelling at you for past things, then what should you do? Where thanks Purnima. Okay, it's really painful, correct? It's always painful. Okay, even that person was not right. Okay. Yes, thank you so much for sharing these problems with me and let us one by one understand where this communication is going wrong. है ना. सो फर्स्ट ऑफ ऑल अँड इवन दॅट पर्सन वॉज नॉट करेक्ट ऑन ओके दॅट इज राईट है ना. बऱ्याच वेळेला असं पण घडतंय की इथे आता एक पाहूया है ना. वी स्टार्ट विथ ॲज आय वॉज टॉकिंग अबाउट प्रथमेश राईट. यू शुड नेव्हर डिस्क्रिमिनेट विथ द हेल्प. ओके, शुड ऑलवेज म्हणजे लक्षात ठेवा. इनफॅक्ट भले तुम्हाला समोरचा माणूस आवडतही नसेल पण जर अशी वेळ आली असेल की जेव्हा तुम्ही मदत केल्याने काहीतरी फायदा होणार असेल त्या गोष्टीचा त्या माणसाचा, यू शुड डेफिनेटली हेल्प. सेकंडली ॲज मयूर सेड की आपल्याला बोलायचं एक असतं आणि समोरचा वेगळा अर्थ घेतो. एक लक्षात घ्या. से फॉर एक्झाम्पल आय विल गिव्ह अ व्हेरी गुड एक्झाम्पल. ओके,
So, say for example, as Ashutosh said that he has met me once, and as I was saying, की आशुतोषला मी म्हणलं, oh yes, I saw you under the tree, है ना? I saw you eating मॅगी दॅट डे. समजा तो टिफिन मध्ये त्याने मॅगी आणलं असतं, है ना? सो वेन आय से इन द क्लास, येस आशुतोष, आय थिंक यू लाईक मॅगी व्हेरी मच, है ना? की बाबा मला माहित आहे मॅगी खूप आवडते दिसते एका मुलाला क्लासमध्ये. सो इथे लक्षात घ्या, फक्त आशुतोषला कळेल की मी मॅगी खाते हे कोणाबद्दल बोलते. व्हेराज बाकीच्यांना कॉन्टेक्स्ट आहे का इथे, की मी कशाबद्दल आणि कुठल्या मुलाबद्दल बोलते? कोणाला कळून येईल का इथे? नाही कळणार. वाय? बिकॉज लक्षात घ्या, फक्त आशुतोष नाही त्या दिवशी मी पाहिलं ना त्याला मॅगी खाताना, बाकीच्यांनी नाही पाहिलं. सो जेव्हा हे जे मिसअंडरस्टँडिंग होतं ना, की जेव्हा तुम्ही आता म्हटलं की मी बोलतो एक, समोरच्याला अर्थ वेगळा काढतो, है ना? सो त्यावेळेला असं होतं की तुमचा जो कॉन्टेक्स्ट असतो ना, तो कॉन्टेक्स्टच वेगळा असतो. जसा मी आता जेव्हा म्हणेन असं क्लासमध्ये की हा आशुतोष मॅगी, किंवा हा एक मुलगा क्लासमध्ये रोज डब्यात मॅगी आणतो बहुतेक, सो आशुतोषला कळेल तो मुलगा कोण आहे क्लासमध्ये. बाकीच्या मुलांना कळणार नाही मी कुठल्या मुलाबद्दल बोलते, बिकॉज माझा जो कॉन्टेक्स्ट आहे, कॉन्टेक्स्ट म्हणजे आमच्या दोघांकडे एक बेसिक आता हे नॉलेज आहे की तो रोज डब्यात मॅगी आणतो. बाकीच्या मुलांना ते माहित नाही, त्याचे जे मित्र असतील त्यांना हे कळेल. सो हे जे कॉन्टेक्स्ट म्हणजेच तुम्हाला बेसिक जे, जेव्हा कम्युनिकेशन मध्ये बेसिक बॅकग्राऊंड नॉलेजचीच जर कमी असेल, तर तेव्हा हे जेव्हा अर्थ वेगळा घेतो ना समोरचा माणूस, हा अशा टाईपचे प्रॉब्लेम होतात. तेव्हाच म्हणूनच जे आपण सगळ्यात पहिले एक सर्कल मध्ये पाहिलं होतं पहा, की आय जस्ट शो यू द सर्कल वे, है ना? सो या सर्कलमध्ये पहा, सगळ्यात इम्पॉर्टंट काय केलं होतं त्यांनी, की कम्युनिकेटिंग युझिंग क्लिअर वर्ड्स. अशा वेळेला बरेच वेळेला असं होत असेल की तुम्ही क्लिअर शब्दांमध्ये, कधी कधी रागाच्या भरात आपल्याला लक्षात राहत नाही की आपण कुठले शब्द कसे वापरतोय, काय बोलतोय, ओके नाही? सो अशा वेळेला ट्राय टू कम्युनिकेट विथ क्लिअर वर्ड्स. जेव्हा डोकं शांत असेल, थंड असेल, त्या वेळेला बोलण्याचा प्रयत्न करा, है ना? आता जेव्हा तुमची चूक नसते तरी पण तुमचा मित्र तुमच्याशी रिलेशन ब्रेक करतो, है ना? सो दॅट इज व्हॉट सोमेश रोड. सो तुमची चूक नाहीये हे तुम्हाला वाटतंय. मी मगाशी सांगितलं तसं तुम्ही समोरच्याला काय वाटतंय ह्याचा विचार करून पहा ना. तुम्हाला असं वाटतंय की तुमची चूक नाहीये, है की नाही? से फॉर एक्झाम्पल, मी एक बेसिक एक्झाम्पल देते की टेबलावर पैसे ठेवले होते आईने, भाजीवाला येणार होता, त्याला पैसे द्यायचे होते, तर टेबलावर पैसे होते. तर त्या टेबलावर पैसे होते म्हणून मी उचलून घेऊन गेले. आईला कळलं नाही पैसे कुठे गेले. आई बघते, अरे पैसे तर इथंच ठेवले होते, कोण आलं कोण गेलं. आणि जेव्हा मी कॉलेजमधून आले आईला सांगितलं, हा ते टेबलावर पडलेले पैसे मीच घेतले. सो आता इथे मला सांगा, मला असं वाटलं की काय टेबलावर तर ठेवले होते म्हणून मी उचलून घेऊन गेले. व्हेअरॅज ते पैसे, त्याची जबाबदारी आईने ठेवले असतील. आई असे कुठेही पैसे ठेवत नाही, टेबलावर ठेवले तर काहीतरी कारणासाठी ठेवले असतील. काही बिल द्यायचे असेल किंवा तिला सांगून पैसे उचलायला पाहिजेत, ही गोष्ट मी त्यावेळेला समजून घेणारच नाही. मी म्हणणार माझी तर काही चूकच नव्हती, तरी आई मला ओरडली. लक्षात आलं? तुम्ही जेव्हा आईच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार कराल, जेव्हा तुम्ही तुमच्या मित्राच्या किंवा मैत्रिणीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार कराल, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की जे तुम्हाला चूक वाटत नाही ती त्याला चूक का वाटते. लक्षात आलं? है ना? आता सोमेश लक्षात आलं इथे काय चुकलं ते? Now let's go for Purnima. So Purnima says that if a person insults you and go to solve the problem, but that person starts yelling at you for past things, then what should you do? So in such a case, Purnima, what you can do is you need to first of all give some time. है ना? थोडा वेळ द्या समजण्यासाठी, त्या सिच्युएशनला थोडासा वेळ द्या, है ना? ना इन्स्टंटली, जेव्हा ऑलरेडी एकदम आसपास गरम वातावरण असेल, है ना? लक्षात घ्या, जेव्हा वातावरण बाहेर गरम असतं तर तेव्हा तुम्ही जाऊन सूप पिता का? हॅव यू एव्हर डन लाईक दिस? उन्हाळ्यामधून बाहेरून आल्यानंतर गरम गरम सूप किंवा गरम गरम कॉफी, गरम गरम चहा कधी प्यायची इच्छा होते का? पिता का तुम्ही? करता असं? किंवा एकदम थंड पडलं, बर्फ पडायची वेळ आली आहे तर तुम्ही मस्त आता सरबत पिणार, थंड फ्रुटी पिणार, फॅन्टा पिणार, असं करता? नाही, कधीच करत नाही, आहे की नाही? थँक्स अदिती, है ना? सो बिकॉज अदिती वॉज द फर्स्ट पर्सन टू से नो, ओके? सो you never do so. So
सिमिलरली जर ऑलरेडी गरम सिच्युएशन असताना तुम्ही अजून जर जाऊन बोलणार असाल, हे करणार असाल, तर त्याच्यातून परत अजून नवीन वाद सुरू होतील, हे की नाही? सो अशा वेळेला नक्की काय करायला पाहिजे, तर थोडंसं आधी त्या सिच्युएशनला शांत होण्यासाठी वेळ द्या, म्हणजे मग या अशा गोष्टी घडणार नाही. लक्षात आलं पौर्णिमा? अँड अगेन ॲज यू सेड की त्या गोष्टी त्या साईडने करेक्ट पण नव्हत्या, बट यू ऑल्सो नीड टू अंडरस्टँड ॲज आय सेड अर्लियर की जेव्हा तुम्ही असं म्हणता ना त्याचं चुकलंय, है ना, आणि जेव्हा समोर जाऊनच म्हणतो ना तुझं चुकलंय, तर तो तुझं चुकलंय असं का म्हणतोय हे तर आधी समजून घ्या. इन हे समजण्याच्या नादात तुम्हाला इन केस हे लक्षात येईल की अरे फालतूचंच भांडण चाललंय किंवा फालतूचंच हे कम्युनिकेशन मिसअंडरस्टँडिंग होते आणि ह्याची काही गरजच नव्हती, है ना. And yes, it is definitely painful when there is misunderstanding, है ना. That shows that you are a human being and it is painful, but you need to get out of that pain and need to start communicating in a better way. Hmm? Once you start understanding people, it becomes easier for you to communicate why such person is feeling in such a way. It becomes easy to interpret and understand. So, or people say anything about your best friend and we think it's true. That's misunderstanding. Yes, Vaishnavi, definitely. And it's not just misunderstanding. Remember, trust is an important aspect. As we have such one important interpersonal skill is relationship management. And in such a thing, basically, if once you say that he is my best friend or she is my best friend, and if someone says and if someone comes to you and says some kind of X thing about the person and you believe it, that is the least thing you can do. You should never, that is, I mean, what I mean to say is that that is one of the thing you should never ever do in your life. जर तुम्ही समोरच्याला तुमचा बेस्ट फ्रेंड मानत असाल आणि जर तुम्ही त्याच्या कोणीही तुम्हाला येऊन त्याच्याबद्दल काही सांगून जात असेल आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत असाल, सो यू आर नॉट केपेबल ऑफ सेईंग बेस्ट फ्रेंड. तुम्हाला जर हो, ऑफकोर्स तुम्हाला जर असं वाटत असाल अरे हो असं होऊ शकतो किंवा हो तो करत असेलही किंवा हो मला काय कल्पना नाही पण असेलही, सो गो अँड आस्क युअर बेस्ट फ्रेंड अबाउट इट अँड देअर वोंट बी एनी मिसअंडरस्टँडिंग. People will understand. Remember, there will be a time when people will understand each other. There is a time when people understand what you are and communicate with you in such a way only when you start treating them like one. तुम्ही जेव्हा लोकांना समजून घ्यायला प्रयत्न कराल तेव्हाच लोक तुम्हाला समजून घ्यायला प्रयत्न करतील, isn't it? What good is a friendship if it benefits you? डेफिनेटली मैत्रीमध्ये फायदा बघणं अपेक्षा नाहीच आहे. दॅट इज अ गुड स्टेटमेंट प्रथमेश. ओके, आय होप आय हॅव सॉल्व्ड एव्हरीवन्स प्रॉब्लेम. So in anger we do something, definitely. Ashutosh, it's okay. Ashutosh, it's fine. Every friend is not worthy of being called as a friend. You need to first check whether that person is equally interested in you and he is capable enough to stand in your bad days. And if I have a misunderstanding and I go to clear it, then is it wrong? It's not wrong. If you have a misunderstanding, definitely you should clear it one to one, and and it's a good thing to do also, Purnima. But everything has a correct time. Check when you're trying to clear your misunderstanding. There needs to be a perfect timing. It should not be जे भांडण आज झालं आणि 15 दिवसांनी जाऊन तू विचारलं अरे काय आहे, then the time is already gone to clear your misunderstandings. There is a perfect timing for everything. Yes, we have to trust our friend. There is a human tendency and human tendency is not going to change, Dhanasri. That is a good answer. But remember, there is also a human tendency to show empathy towards others. रस्त्याने एक मुलगा समजा कुत्र्याला दगड मारतोय, तर तुम्ही काय करता, तुम्ही पण त्याच्यावर जाऊन कुत्र्याला दगड मारायला सुरू करता का त्या मुलाला, छोट्या मुलाला ओरडाल की
कुत्र्याला दगड मारू नये. काय कराल दोन्हीपैकी? तुम्ही पण दगड माराल का तुम्ही समजवायचा प्रयत्न कराल? है ना? सो तुम्ही काय कराल? करेक्ट, यू वोंट, तुम्ही दगड मारणार नाही. तुम्ही काय कराल? समजवण्याचा प्रयत्न कराल, है की नाही? सो ऑफकोर्स देर आर यू, जेवढे लोक तेवढे वृत्ती, त्याच्यात आपण चेंज करू शकत नाही. पण जर लोक वाईट असतील तर लोक चांगलेही असतात जगामध्ये, अँड दॅट टेंडन्सी इज ऑल्सो नीड्स टू बी सीन, इजंट इट? सो बट मॅम, जेव्हा भांडण माझ्या पॅरेंट्स आणि मित्राच्या पॅरेंट्सचे असतील तर इथे माझी काय मिस्टेक येते फ्रेंडशिप ब्रेक करायला? ओके, दॅट इज अ व्हेरी कॉम्प्लेक्स situation, Somesh. And again, I would like to say that I'm not aware of the entire situation and entire problems. Okay. Yes, Ashutosh, you will stand for them. समजून सांगाल, right? Very good, है ना? Very good. It's a good audience today. अरे अरे आशुतोष, एवढं हसायचे, स्माइली. ओके, व्हेरी गुड. राईट. सो आज तुम्ही काय पाहिलं? इंटरपर्सनल स्किल्स. ना वाय इंटरपर्सनल स्किल्स आर इम्पॉर्टंट हे तर आताच आपण ऍक्च्युली क्लासमध्ये. थँक्यू शुभम. आज फर्स्ट टाइम असं लेक्चरमध्ये झालं, मी फर्स्ट टाइम पाहिलं की कोणीही सुरुवातीपासून अटेंडन्स लिंक मागितली नाही. कशी काय रे? कौतुकच वाटलं मला. एकदा पण कोणी टाकलं नाही आज चॅटमध्ये, कारण मी आज सांगणारच होते की आज जोपर्यंत माझं लेक्चर होत नाही तोपर्यंत आता काय मिळत नाही, कारण मीच पाठवणार आहे. थँक्यू शुभम, थँक्यू सो मच. थँक्स. Okay, now let's another game at the end of the session. Thank you so much. Let us play another game. मला एका वर्डमध्ये तुम्हाला आजचं प्रेझेंटेशन, म्हणजे तुम्हाला आजच्या प्रेझेंटेशन मधून काय कळलं, अशी कुठली स्किल कळली की जे तुम्ही पुढे आयुष्यामध्ये रोज वापराल, अलॉंग विथ एन इमोजी मेसेजमध्ये टाका. थँक्स सोमेश. थँक्यू सो मच मेघा. थँक्यू श्रेया. Yes, Shreya is the first person along with an emoji. Thanks, Shreya. Thanks, Mansi. Thank you, Mayur. Thanks, Prathamesh. भले म्यूट असलं तुम्ही तरी आज चॅट मधून बोलल्यामुळे खूपच छान वाटलं. Yes, ma'am, when two people are fighting and they are elder from us and we are third person, both of them share their problem with us and we explain them that they should behave like that. Then also they say, now you will teach us what to do at that moment. What should we do? Okay. लक्षात ठेवा, in such a case, Radhika, I'll say that it's better की तुम्ही मोठ्या लोकांच्या प्रॉब्लेम्स मध्ये इन्व्हॉल्वच होऊ नका. अँड येस, टू सर्टन एक्सटेंट काय होतं बऱ्याच वेळेला, यू कॅन गिव्ह युअर ओपिनियन और यू कॅन ट्राय टू सॉल्व द प्रॉब्लेम, है ना? बट इन सच अ केस, इफ इट्स युअर पियर ग्रुप मध्ये डेफिनेटली यू हॅव युअर से, है ना? And you try to explain, but you don't try to solve the entire skill problems. Okay, thanks Ruksar. Thank you Swati. Thank you so much fellas. Thank you Jyoti. Okay, I hope that, thank you so much everyone. I hope that everyone will take something from this session. And yes, am I audible? I thought I lost you. Yes, something. It's okay, Ashutosh. Now I hope this will help you to understand another other person's perspective. Thank you so much. Now let me show you your. Yes, I want to show you something now.
In the very beginning, I like this, Mahesh Mate. Thank you so much. Hashtag you got this. Thanks. Hashtag good vibes. Thank you so much. I want to show you something. In the very beginning, I had asked you for your votes. I hope you remember. Can you see this? So just सुरुवातीला सगळ्यांनी जे टाकलं होतं ना, that how can you name your emotions? This is what you had answered. And it's a very good thing that most of you have answered it. Happiness, sadness, anger, enjoyment, and it's a very good thing to see your results also. So thank you again for showing such a great interest and being a very good audience today. I'll be sending you your attendance link in the chat section. Just give me a minute, I'll send it to you right away. Thank you, students. I wish to see you in college soon. Thank you. Okay, that's it for today. And now I want to make some announcements also. Thank you. Yes, I've pinned the link also. I think it's not yet pinned. Yes. Thank you, Rasika. Definitely we'll be meeting soon. Okay. So coming back to the main announcements, I'll just stop my screen now. Yes, am I audible and visible basically? नाही कालच्या लेक्चरची अटेंडन्स दिली होती चॅटमध्ये टाकली होती मी यू जस्ट हॅव टू चेक इट अगेन सोमेश अँड right. Now coming back to the now this session officially has been over. The session is over now. This papers I wanted to tell you about your papers. Now further communication नहीं कल lecture नहीं है. Tomorrow we won't be having lecture. This is the last lecture of the series. And further communication about your papers will be communicated shortly on the Telegram channel. I hope सगळ्यांना टेलिग्रामचं चॅनल जॉईन केलं आहे. येस. अजून किती मोठा पाहिजे होता अटेंडन्स लिंक. That will be sufficient for us to mark your attendance. Abhishek. Okay. So I hope everyone has joined Telegram channel. Further communications will be forwarded on Telegram. Okay. So that's it for today. Hope to see you soon. Bye bye.